नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मुंबईत बसचा भीषण अपघात, 7 जणांचा मृत्यू. कोकणात म्हाडाच्या घरासाठी अर्जास मुदतवाढ. आणि बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार, जिल्ह्यात न्याययात्रा. आता पाहूया सविस्तर बातम्या. उद्योगपती गौतम अदानी यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सागर बंगल्यावर दोघांची भेट झाल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगपती गौतम अदानी यांची सागर बंगल्यावर भेट झाली. यावेळी दोघांमध्ये नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली हे स्पष्ट झालं नाही. मात्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी अदानींनी ही भेट घेतल्याची माहिती मिळते. म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे 2264 घरांच्या विक्रीसाठी जाहीर झालेल्या सोडतीसाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता इच्छुक उमेदवारांना मंगळवार 24 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करता येतील. म्हाडाच्या कोकण मंडळानं सोडतीसाठी 11 ऑक्टोबरपासून अर्ज भरण्याच्या प्रक्रियेस सुरुवात केली होती. त्यास मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं इच्छुक अर्जदारांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. मुदतवाढीनंतर अर्जदार 24 डिसेंबर रोजी रात्री 11:59 पर्यंत सहभाग घेऊ शकतात. त्यासाठी सोडतीस सहभागी होण्यासाठीची म्हाडाची लिंक निष्क्रिय करण्यात येईल. 26 डिसेंबर रोजी रात्री 11:59 पर्यंत अर्जदार ऑनलाईन पद्धतीने अनामत रकमेचा भरणा करू शकतात. त्यासह 26 डिसेंबर रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत आरटीजीएस एनईएफटी मार्फत अनामत रक्कम भरता येईल. कुर्ला बस अपघातातील मृतांच्या कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाखांची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. कुर्ला येथे बेस्ट बसच्या अपघातात काही लोकांचे मृत्यू झाले. त्याबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसंच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी मी प्रार्थना करतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येतील. या घटनेत जे जखमी झाले त्यांच्या उपचारांचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीने करण्यासाठी आदेश देण्यात आले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईतील कुर्ला पश्चिम परिसरामध्ये घडलेल्या एका भीषण अपघातानं मुंबई हादरली. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसनं अनेक वाहनांना धडक दिली. त्यावेळी बसनं काही नागरिकांना देखील चिरडलं. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, तर अनेक जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आहे. दरम्यान पोलिसांनी आता संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केलाय. आरोपी चालक संजय मोरे याचा वाहन चालवण्याचा परवाना ताब्यात घेण्यात आलाय. या इलेक्ट्रिक बसची पाहणी करण्यात आली, तर चालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर बसची संपूर्ण तपासणी करण्यात आली आहे. कुर्ला आगार या ठिकाणी अपघात झालेल्या बसला ठेवण्यात आलाय. आरटीओ कडून बसचा पंचनामा करण्यात आलाय. तांत्रिक बाबींची तपासणी यात करण्यात आली. बसबाबत प्रत्येक नोंद नोंदवली आहे. ही बस वातानुकूलित असून 332 या मार्गावरती धावत होती. कुर्ला ते अंधेरी अशा मार्गाने बस जात होती. कुर्ला पश्चिम आंबेडकर नगर परिसरात हा भीषण अपघात झालाय. राज्यातील विधानसभा जिंकल्यानंतर मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत हाती घ्यायचा चंग भाजपानं बांधलाय. त्याच पार्श्वभूमीवरती मुंबई अध्यक्षपदी आशिष शेलार यांच्या जागी नवीन चेहरा देण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय माजी आमदार सुनील राणे यांची मुंबई अध्यक्षपदी वर्णी लागू शकते अशी जोरदार चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांना आता मुंबई महापालिका निवडणुकीचे वेध लागले आहेत. भाजप आणि महायुतीला सध्याची स्थिती अनुकूल असल्याचा अहवाल प्राप्त झाल्याची माहिती आहे. या पार्श्वभूमीवरती भाजपमध्ये आता मुंबई कार्यकारिणीमध्ये बदल करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. मुंबई अध्यक्षपदी सध्या आमदार आशिष शेलार असून त्यांच्या ठिकाणी आता नवीन चेहरा देण्यात येईल अशी माहिती आहे. त्या दृष्टीनं माजी आमदार सुनील राणे यांच्या नावाची चर्चा आहे. राज्यात पुन्हा एकदा थंडी जाणवू लागली आहे. गेल्या आठवडाभरात राज्यातील अनेक शहरांमध्ये उष्णता, अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण असं संमिश्र वातावरण दिसून आलं. मात्र आता पुन्हा एकदा राज्यात गारठा वाढू लागला आहे.
उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे कमाल आणि किमान तापमानात पुन्हा घट होताना दिसत आहे. पुणे आणि मुंबईच्या तापमानातही मोठी घसरण झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील गारठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. गारठा वाढल्यामुळे नागरिक ठिकठिकाणी शेकोट्या पेटवत आहेत. तर पुढील 10 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात गारठा आणखी वाढू शकतो. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज सिंधुदुर्गमध्ये न्याययात्रा काढण्यात आली. विधानसभेतील पराभवानंतर रत्नागिरीतील शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलाय. निवडणुकीत गद्दारी करणाऱ्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हातीस येथील पीर बाबर शेख यांच्या मशिदीत जाऊन गाऱ्हाणच घातलंय. त्यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. रत्नागिरी विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनीच गद्दारी केल्यानं तेथील उमेदवार पडल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आले. या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचे आमदार उदय सामंत मोठ्या फरकानं निवडून आले. त्यात ठाकरे गटाचे उमेदवार बाळा माने यांना पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र पराभव काहींच्या गद्दारीमुळे झाल्याचं सांगून माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत त्याचे पडसाद उमटले. काही पदाधिकारी एकमेकांच्या अंगावरती धावून गेले होते. यामध्ये जिल्हाप्रमुख विलास साळके यांना टार्गेट करण्यात आलं होतं. मात्र हा वाद आता देवाच्या दारापर्यंत पोहोचलाय. शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी रविवारी शहराजवळच असलेल्या हातीस इथे जाऊन पीर बाबर शेख बाबांचं दर्शन घेतलं आणि पक्षाचे चांगले संघटन राहावे आणि विरोधी काम करणाऱ्यांना शिक्षा द्यावी असं गाऱ्हाण घातलं. या प्रकाराची आता जिल्ह्यात चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. तसंच शिवसैनिकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. खांबाळे गावचं ग्रामदैवत श्रीदेवी अधिष्ठीचा सप्ताह तथा जत्रोत्सव उद्या 11ला होत आहे. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. खांबाळे गावचे ग्रामदैवत श्रीदेवी अधिष्ठीचा सप्ताह तथा जत्रोत्सव उद्या 11ला होत आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. खांबाळे येथील श्रीदेवी अधिष्ठीचा सप्ताह व जत्रोत्सव उद्या होणार आहे. या जत्रोत्सवाची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. जत्रोत्सवानिमित्त संपूर्ण मंदिर परिसर सजवण्यात आलाय. श्री अधिष्ठी देवीचा गाभारा फुलांनी सजविला आहे. मंदिराच्या भोवती मंडप घालण्यात आलाय. तसंच संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंदिरासमोरील भागात रस्त्यावर रांगोळी काढली आहे. या हरिनाम सप्ताहानिमित्त भजन क्षेत्रातील दिग्गज भजनी बुवांचा भजन महोत्सव आयोजित केलाय. या महोत्सवाकरिता भजन महर्षी बुवा विजय परब देवगड, भजन सम्राट बुवा भगवान लवकरे मुंबई, लोकप्रिय गायक बुवा उमेश सुतार मुंबई, नामवंत बुवा प्रमोद हरियाण मुंबई, बुवा संतोष शिरसेकर रत्नागिरी, बुवा अजित मुळम देवगड या बुवांना आमंत्रित करण्यात आलाय.
सकाळी 11 वाजल्यापासून कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. सकाळी 10 वाजता घटस्थापना, सकाळी 10 ते सायंकाळी 6 स्थानिक भजने, 6 वाजता भजन महोत्सवाला प्रारंभ, रात्री 11 वाजता पालखी सोहळा, रात्री 12 ते 3 भजन महोत्सव, त्यानंतर 12 डिसेंबर सकाळी 8 वाजेपर्यंत स्थानिक भजने, दुसऱ्या दिवशी मंदिरात अभिषेक करून या उत्सवाची सांगता होणार आहे. या उत्सवाला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन श्रीदेवी आदिष्टी देवस्थान स्थानिक सल्लागार व्यवस्थापन उपसमिती खांबाळे यांनी केलं आहे. ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशच्या सरकारला देखील हा पूर्ण महाराष्ट्रातनं इशारा आहे की ज्या पद्धतीनं इस्कॉन मंदिराच्या बाबतीमध्ये बांगलादेशच्या सरकारनं पहिल्यांदा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंवर अतिशय वाईट पद्धतीनं अत्याचार करायला सुरुवात केली, त्याचा निषेध म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन होत आहे. मला विश्व हिंदू परिषदेच्या सगळ्या आपल्या सहकार्यांना देखील एक शब्द द्यायचा आहे की भविष्यामध्ये हे आंदोलन झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. तर या सगळ्या गोष्टीचा आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला पाहिजे आणि ज्या पद्धतीनं या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर पाकिस्ताननं डोळे वटारून बघण्याची हिंमत देखील भारतावर केली नाही, तशाच पद्धतीची परिस्थिती बांगलादेशची करावी ही मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मार्फत आपण सगळ्यांनी केंद्र शासनाकडे केली पाहिजे. कारण शेवटी प्रत्येक धर्माच्या माणसाला प्रत्येकाच्या धर्माबद्दल अभिमान असतो, तसा आपल्याला देखील हिंदू म्हणून आपल्या धर्माचा अभिमान आहे. आणि म्हणून एखादी गोष्टी जर पटत नसेल तर लोकशाहीच्या माध्यमातून काही गोष्टी सांगायच्या असतात, परंतु ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आपल्या भारतातल्या सगळ्याच अल्पसंख्याकांवर जो अत्याचार होतोय तो खरोखरच निषेध करण्यासारखा आहे. आणि या आंदोलनामध्ये अजून एक सप्रेसर मला इथे सांगितलं पाहिजे, काल जो कर्नाटकमध्ये एक प्रकार घडला तो देखील निंदनीय आहे. केंद्र सरकारनं सीमा भागातल्या लोकांसाठी काय निर्णय घ्यायचा आहे केंद्र सरकार ठरवेल, सुप्रीम कोर्ट देखील ठरवेल, परंतु काल कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमधल्या काही मंत्र्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्याचा देखील मी जाहीरपणानं निषेध करतो. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आणि रत्नागिरीचं नातं हे अतूट असं आहे. अंदमानच्या जेलनंतर 13 वर्ष या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्थानबद्ध केलेलं होतं. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं काम करणारी आमची शिवसेना असल्यामुळं आम्हाला देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर आहे. आणि अशा व्यक्तीचा अपमान करणाऱ्या कर्नाटकच्या केंद्र सरकारचा देखील राज्य सरकारचा देखील या आंदोलनाच्या निमित्तानं मी निषेध करतो. आणि मी देखील स्वतः महाराष्ट्र एकीकरण समितीच्या लोकांशी चर्चा केली. मी स्वतः 2 ते 3 दिवसामध्ये स्वतः बेळगावला जाणार आहे आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी महाराष्ट्राच्या वतीनं मी स्वतः चर्चा करणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे आंदोलन जे आहे हे बांगलादेशच्या हिंदू धर्माच्या लोकांच्या अस्तित्वाचं आंदोलन नाही, तर आपल्या देखील अस्तित्वाचं आंदोलन आहे. आणि म्हणून या आंदोलनाला शिवसेनेनं देखील पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेच्या वतीनं मी इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना शब्द देतो की ज्या ज्यावेळी असा प्रसंग निर्माण होईल तर विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, या सगळ्यांबरोबर शिवसेना तुमच्या सोबत ठामपणानं उभी राहील हा देखील शब्द देतो. आणि भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी निर्माण होतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मी असेल, माझे बंधू आमदार किरण सामंत असतील, शिवसेनेचे निवडून आलेले जिल्ह्यातले सगळे आमदार असतील आणि महाराष्ट्रातले सगळे आमदार असतील, आम्ही तुमच्या सोबत आहोत हाच शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं देतो. आणि या प्रवृत्तीचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि पुन्हा एकदा केंद्र सरकारला विनंती करतो की ज्या पद्धतीनं पाकिस्तानची परिस्थिती भारत देशाच्या केंद्र सरकारनं केलेली आहे तशीच परिस्थिती या बांगलादेशच्या सरकारची करावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होतोय तो अत्याचार
मागच्या अनेक दिवसांपासून, मागच्या अनेक महिन्यांपासून, जवळपास वर्षभरापासून सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे, त्या कारणासाठी आपण आज इकडे सगळे जमलेलो आहोत. तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर, हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही. आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय, आपल्या बंधूंवर होतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. फक्त निषेध करून होणार नाही, आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क राहायचं आहे. कारण का बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका. हीच समज ब्रिटिशरांची होती. आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे. त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहेत. बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच, पण ही एक वृत्ती आहे एवढं लक्षात ठेवा. ही वृत्ती आपल्याला कुठेतरी संपवायची आहे. आपण जर हिंदू म्हणून नाही एकवटलो तर येणारं संकट हे आपल्याला लक्षात देखील येणार नाही. आज एवढा मोठा मोर्चा आपण काढला. मी प्रथमच सगळ्या आपल्या हिंदू संघटनांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी हिंदू समाजाला जागवण्यासाठी आजचं जे नियोजन केलं ते अतिशय उत्तम नियोजन आमच्या हिंदू संघटनांनी केलं. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना आपण सगळे जे करतोय ते समाजासाठी करतोय, ते आपल्या धर्मासाठी करतोय एवढं विसरू नका. अनेक लोक आपल्या धर्मासाठी मेलेली आहेत, प्राण गमावलेले आहेत. कशासाठी? आज तुम्ही आम्ही जे भारत देश म्हणतो ना, जे हिंदुस्थान म्हणतो, किती लोकांनी त्याच्यासाठी या भगव्या टोप्या घालून, हे भगवे झेंडे घेऊन खांद्यावर आपल्या या धर्मासाठी बलिदान दिलंय, हे अनेक तरुणांना माहित देखील नसेल. आपण गाफील राहू नका. तिकडे बांगलादेशचा निषेध करत असताना आपण इथे गाफील राहू नका. तुम्हाला काय वाटतंय, बांगलादेशमधले कोण इकडे नाहीयेत? बांगलादेशचे तिकडचे मुसलमान आपल्या भारत देशात नाहीयेत. ते इथेच जगतायत, ते इथेच खात आहेत, त्यांची पोरं इथेच शिकतायत, ते इकडेच नोकऱ्या करतायत. आता तुम्ही मला सांगा, हे असे आपल्याकडे राहून आपल्या देशाच्या विरोधात हे जर जाणार असतील तर अशा देशद्रोही लांड्यांना आपल्या या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे का नाही, हे एकदा तुम्ही सांगून टाका. आज मानवी हक्काचा दिवस आहे. प्रत्येक मानवाला जगण्याचा हक्क आहे, आपल्या धर्माचं आचरण करण्याचा हक्क आहे. एक छोटीशी गोष्ट घडली तरी जगभरातले मानवी हक्काचे कार्यकर्ते भारतामध्ये येतात. परंतु ज्या बांगलादेशामध्ये एवढे अत्याचार चालू आहेत तिथं मात्र जागतिक समुदाय जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज आपण अपेक्षा कोणाकडे लावून बघत आहोत तर आपल्या देशाचे नेते आणि विश्वाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, ज्यांनी यापूर्वीच ही कारवाई सुरू केलेली आहे. आपल्या देशाचे राजदूत बांगलादेशला जाऊन आलेले आहेत. परंतु मला आपल्याला एकच उदाहरण सांगायचं आहे की ज्यावेळेला अमरनाथ यात्रा ही अतिरेक्यांनी थांबवली त्यावेळेला बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की जर उद्या सकाळपर्यंत अमरनाथ यात्रा सुरू झाली नाही तर मुंबईवरून एकही हजला जाणारं विमान उडणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी अमरनाथ यात्रा सुरू झाली, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुमच्या येण्याला फार मोठं महत्व असतं. ही जनतेची ताकद आहे, ही समाजाची ताकद आहे, आणि ही कोणाचा विध्वंस करायला जमलेली नाही तर रक्षण करण्यासाठी जमलेली आहे. तुमची आमची अपेक्षा काय आहे? हिंदूंचं रक्षण व्हावं, त्यांच्या हक्काचं रक्षण व्हावं. आपल्या माता भगिनींवर जे अत्याचार होतात ते थांबले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी माझी खात्री आहे की जो नारा आदरणीय पंतप्रधान महोदयांनी दिला
एक है तो सेफ है, आणि हा नारा अख्ख्या महाराष्ट्राने ऐकला. म्हणून चमत्कार ईव्हीएमने घडवला नाही, तो हिंदू समाजाने घडवला हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे आपण जागृत कधी झालो, त्यावेळेला लोकसभेचे निकाल झाले त्यावेळेला आपण जागृत झालो. परंतु हे विसरून चालणार नाही, आपण झोपून चालणार नाही, आपण जागृत राहिलं पाहिजे. आणि ह्या आपल्या सगळ्यांच्या येण्याने हा संदेश हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये गेला पाहिजे की आम्ही एक आहोत. आणि ज्या वेळेला आपण एक राहणार त्याच वेळेला आपल्या बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. म्हणून कधीही आपल्या मनाची ही झोप निघायला देऊ नका. जे ठाकूर साहेबांनी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे की ज्या वेळेला अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याला भगवान विष्णू जन्म घेत असतो. परंतु तो तुमच्या मनामध्ये आहे, त्याला जागृत करा. आणि माझी खात्री आहे संपूर्ण विश्व जिंकण्याची ताकद ही तुमच्या त्या श्रद्धेमध्ये आहे. ती श्रद्धा कायम ठेवा. आपल्या हिंदू बांधवांबरोबर आपण अखंडपणे राहू आणि हा आपला लढा अखंडपणे चालू ठेवू असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. आज तुम्ही एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. आपण हिंदुत्ववादी ज्याला म्हणतो त्याला आम्ही सर्व धर्माचं रक्षण करतो, ते आमच्या धर्माने आम्हाला शिकवलं. परंतु ज्याप्रमाणे आम्ही सर्वांना न्याय देतो तोच न्याय आमच्या बांधवांना सुद्धा तिथं मिळाला पाहिजे. म्हणून आमच्या या महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, माझी खात्री आहे की आमचे सर्व लोक तुमच्या भावना या आदरणीय मोदी साहेबांपर्यंत घेऊन जातील आणि बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळवण्यासाठी नवीन ऊर्जा ही आदरणीय मोदी साहेबांना देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. बांगलादेशमध्ये जो आपल्या हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा म्हणजे सिंधुदुर्गमध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज समर्थन ताकद पोचलं पाहिजे. त्यांना एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात, पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर गंभीर पद्धतीने उभा आहे. हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा आहे. बांधवांनो, आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहोत. पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात. आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला त्याची जात विचारली जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये. त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे, तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जातं. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे. म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढलेली आहे. आज मानव अधिकार दिवस आहे आणि त्यावेळी आपल्या समोर मानव अधिकाराचे मोठे मोठे लेक्चर दिले जातात की मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत. मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या अधिकाराबद्दल आपण कोणच काही बोलणार नाहीत का. आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडतो तेव्हा आमच्या समोर फार टीका होती की नाही, हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता. आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहू की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये ज्या राष्ट्रामध्ये 90% हिंदू राहतात तिथे पहिलं हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होती की हे लोक द्वेषाचं राजकारण करतात, अन्य धर्माच्या विरुद्ध धरण ओकतात, बौद्ध समाजाचे आपले लोक असतील त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारण्यात जाण्याचं काम केलं जातं. आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून
जगत असताना अगर ते लोक एवढे कडवट असतील, ते लोक एवढे कट्टर स्वतःला दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसलो तर चालणार नाही. तुम्ही तुमच्या हिंदू म्हणून आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा. आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही हा शब्द तुम्हाला मी या व्यासपीठाच्या निमित्ताने देतो. त्याला काय धिंगाणा घालायचं काय करायचं आम्ही लोक बसलो नाही. काय चिंता करतात? 3 आमदार आहेत हिंदुत्वादी विचारात, 3 आमदार आणि नुसते आमदार नाहीये, तुम्हाला माहिती आहे. म्हणून आपल्याला सांगतो कसलीही चिंता करू नका. हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल, सिंधुदुर्ग असेल, आपण अभिमानाने आपल्या समाजाबद्दल, धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेशमध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे. त्यांच्या नातेवाईकांनी बांगलादेशमध्ये फोन करायला पाहिजे, अरे तू गप्प बस नाहीतर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे बाबा, असा धाक हिंदू समाजाचा इथे तयार झाला पाहिजे. होणार की नाही? काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा बांगलादेशमध्ये हिंदूंना की आपण सगळेजण बरोबर. लाईट ऑन करा सगळेजण, किशातला काढा आणि स्वतःचाच काढा. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, जय श्रीराम. सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत सांस्कृतिक विज्ञान केंद्र कळसुली आणि गोवा विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान सहल संपूर्ण सिंधुदुर्गात महिनाभर चालत आहे. या निमित्तानं नाटळ हायस्कूलमध्ये या सहलीचं आगमन झालं आहे. 2 दिवस चालणाऱ्या सहलीमध्ये सर्व गोवा विज्ञान केंद्राचे एज्युकेशन ट्रेनर व सावंत फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. तसंच मुलांना मार्गदर्शन गोवा विज्ञान केंद्राचे उगम पाडलोसकर यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री समीर सावंत सर, तसेच ही पूर्ण गोवा सायन्स सेंटरची आपली पूर्ण टीम, त्यासोबतच सन्माननीय श्री राणे सर, या सर्वांचं मी प्रशालेच्या वतीने पुनश्च एकदा स्वागत करते. त्याचबरोबर आपली शाळा ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असते आणि त्यामध्ये आपण विज्ञानविषयक विविध उपक्रम नेहमीच घेत असतो. तर आज अनुषंगाने गेल्या वर्षी देखील गोवा सायन्स सेंटर यांच्या माध्यमातून आपण अशाच एका उपक्रमाचा लाभ घेतला होता आणि यंदा सावंत फाउंडेशन जे डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही शिक्षकसुद्धा त्यांच्याकडे जाऊन विविध प्रकारची प्रशिक्षणं जी आहेत ती त्यांच्यामार्फत आयोजित केली जातात. तसेच योगाचे उपक्रम असतील, आपल्याकडे होणाऱ्या हस्तकला मूर्ती स्पर्धा असतील, अशा विविध उपक्रमांमध्ये आपले विद्यार्थी नेहमी सहभागी होत असतात आणि अतिशय सुंदर असं आयोजन या फाउंडेशनमार्फत केलं जातं. आणि त्यामध्ये अजून एक भर म्हणजे गोवा सायन्स सेंटर. तर या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याकडे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचा आज आपण पहिला दिवस जो आहे याच्यामध्ये आपण जी आपल्याकडे बस आलेली आहे त्याच्यातील एकूण जे 20 प्रयोग आहेत त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन जे आहे जे आपलेच विद्यार्थी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. त्यासोबतच उद्याचा जो दिवस आहे याच्यामध्ये आपण विज्ञानावर आधारित चित्रपट तसेच विविध छोटे छोटे प्रयोग या टीमकडून शिकणार आहोत. तर अशा पद्धतीने हा पूर्ण रंगतदार कार्यक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे. तर या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि ते थांबते. धन्यवाद. कार्यक्रमासाठी असलेले आमचे शाळेचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शाळेच्या मुख्याध्यापिका, इतर शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, माझे सहाय्यक मित्र आणि माझ्या विद्यार्थ्यांनी मी तुमचं सर्वात प्रथम या कार्यक्रमासाठी स्वागत करतो. डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्या संचलित आणि गोवा विज्ञान केंद्र संयुक्त ही विज्ञान सहल जी पूर्ण 1 महिना सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठरवण्यात आली आहे. आता ही जी आपली शाळा आहे ती
9वी शाळा आहे तुमची शाळा. एकूण 8 शाळा संपूर्ण झाल्या. आम्ही 21 तारखेपासून ही सहल सुरू केली की आता आज 10 तारीख, अजून 10-12 दिवस आहेत. ती संपूर्ण एकूण 14 शाळा आहेत ज्या सिंधुदुर्ग जिल्हा तालुक्यातील शाळा ही विज्ञान सहल बघणार आहेत. आता ही विज्ञान सहल नसून हे विज्ञानाचं काय सांगितलं मी, काय आहे, पुस्तक आहे. ते तुम्ही काय करायचं, हे 2 दिवस जे विज्ञानाचं पुस्तक तुमच्याकडे, आता आपण कुठल्या ग्रंथालयातून आपलं घरी पुस्तक वगैरे नेतो की नाही, 1-2 दिवस, पण काय करतो आपण, वाचतो. मला तरी वाटत नाही, मी पण केलं, पण मी कधी एवढं पुस्तक ते वाचलं नाही. हे आता पुस्तक कसं आहे, तुम्हाला एक पूर्ण बस आहे, पुस्तक नसली पूर्ण बस आहे की तुम्हाला वाचता येईल, एक अनुभव घेता येईल, एक अनोळखा अनुभव. मला माहिती आहे थोड्यांना आवडतो न आवडतो, पण अनुभव घ्या. आणि मी सांगतो, जगाच्या कुठल्याही पाठीवर जा, तुम्ही कुठेही जा, विज्ञान तुमची पाठ सोडेल. केवढे मोठे इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, आर्किटेक्चर व्हा, नाहीतर छोटे सुतार व्हा, गवंडी व्हा, अजून कोणी व्हा, कुंभार व्हा, पण इंजिनियर नाही, सॉरी, विज्ञान तुमची पाठ सोडणार. कुठं विज्ञान पाठ सोडणार नाही. तुम्ही केवढेही मोठे व्हा, विज्ञान हे कधीच तुम्हाला आयुष्यात कुठं कधीच सोडणार नाही. मरेपर्यंत तुमचं विज्ञान आहे आणि परत तुमचा पुनर्जन्म झाला तरी त्याच्यात विज्ञान आहे. हे एवढे 2 शब्द सांगून मला इथं बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुंबईत बसचा भीषण अपघात, 7 जणांचा मृत्यू. कोकणात म्हाडाच्या घरासाठी अर्जास मुदतवाढ. आणि बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार, जिल्ह्यात न्याययात्रा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.